Hello dear students, welcome to my channel. Today we are going to solve activity number 13. It's from the bridge course. It's for standard 9th subject English. Okay, now today let us see day 27. Creative thinking. Second, learning outcome. Expand the theme with our own creative thinking. आपल्या स्वतःच्या क्रिएटिव्ह थिंकिंगने आपल्याला काय करायचं, एखादा विषय दिलेला असेल त्याला विस्तारित करायचा आहे, एक्सपांड करायचा आहे. त्यातली स्टोरी फर्स्ट दिलेली त्यांनी. थर्ड, लर्निंग ॲक्टिव्हिटी फर्स्ट. तर यातही छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी देण्यात आलेल्या आहेत ह्या ॲक्टिव्हिटीमध्येच. तर त्यातली फर्स्ट ॲक्टिव्हिटी आपण पाहत आहोत. हिअर आर 10 वर्ड्स रिलेटेड टू इंडियन इंडिपेंडन्स. तर भारताच्या स्वातंत्र्याशी रिलेटेड असे 10 शब्द आहेत. दीज वर्ड्स आर अरेंज अल्फाबेटिकली ऑन द राईट साईड. अगोदर एका साईडला दिलेले आहेत त्यांनी काही वर्ड्स आणि तेच अल्फाबेटिकली राईट हँडला आपल्याला राईट साईडला लावून दिलेले आहेत. विथ द हेल्प ऑफ दीज वर्ड्स राईट अँड एसे अबाउट इंडियन इंडिपेंडन्स. आणि ह्याच वर्ड्सवर आधारित आपल्याला एक छोटासा एसे लिहायचा आहे आणि आपल्या एसेचं नाव असणार आहे इंडियन इंडिपेंडन्स, भारताचे स्वातंत्र्य. तर आपण डेमो ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांनी कशा पद्धतीने तो एसे तयार केलेला आहे, म्हणजे तो एसेस त्यांनी आन्सरमध्ये दिलेला आहे. इंडियन इंडिपेंडन्स हे हेडिंग दिलं आहे. इंडिया इज माय कंट्री बट इट वॉज रूल्ड बाय ब्रिटिश रूलर्स. वी वेअर स्लेव्स फॉर 150 years. Britishers established their colony here. British rulers tortured us. Great patriots of India fought for freedom. The Indian freedom movement is the largest movement in the world. We rebelled against Britishers. We fought with dignity. At last, the Britishers declared freedom for India. तिरंगा वॉज हॉइस्टेड ऑन 15th August 1947. छोटासा असा एसे त्यांनी त्या वर्ड्सशी रिलेटेड घेतलेला आहे आणि सगळे वर्ड्स त्यात त्यांनी फिल केलेले आहेत सेंटेन्समध्ये. तर अशाच पद्धतीने पुढचं वर्क आपल्याला काय दिलं आहे, प्रॅक्टिस ॲक्टिव्हिटी. अरेंज द फॉलोइंग वर्ड्स अल्फाबेटिकली अँड देन राईट अँड एसे अबाउट महात्मा गांधी विथ द हेल्प ऑफ दीज पॉईंट्स. जे पॉईंट्स दिलेले आहेत त्याच पॉईंट्सच्या आधारावर आपल्याला महात्मा गांधींविषयी लिहायचं आहे. आता फर्स्ट दिला आहे पॉईंट त्यांनी ट्रूथफुल. सेकंड, लीडर ऑफ मूवमेंट. थर्ड, नॉन व्हायलन्स अँड नॉन कोऑपरेशन वेपन्स. फोर्थ, ग्रेट पॅट्रियॉट. फिफ्थ आहे सॉल्ट मूव्हमेंट. सिक्स, मोहनदास करमचंद गांधी. 7, sympathetic about poor Indians. 8, hated social discrimination. 9, full freedom for India. and 10th आहे assassinated. तर अशा पद्धतीने हे 10 पॉईंट्स दिलेले आहेत आणि ते आपल्या एसेमध्ये असणार आहेत आणि आपल्या एसेचं नाव आहे महात्मा गांधी. तर आपल्याला ते प्रॅक्टिससाठी देण्यात आलेलं आहे, म्हणजे आपणच हा एसे तयार करायचा आहे. आणि हे जे काही पॉईंट्स दिलेले आहेत तर ते आपल्याला अल्फाबेटिकली अगोदर लावायचे, त्यानंतर आपल्याला एसे लिहायचा आहे. आता अल्फाबेटिकली म्हणजे काय, तर प्रत्येक वर्ड्सचं म्हणजे आता ट्रूथफुल दिलेलं आहे तर टी, त्यानंतर लीडर ऑफ मूवमेंट दिलं आहे तर एल, नॉन व्हायलन्स अँड नॉन कोऑपरेशन वेपन्स दिले तर त्यातला एन, म्हणजे फर्स्ट लेटर आपण लक्षात घेऊन अल्फाबेटिकली ते वर्ड्स लावून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एसे लिहायचं आहे. तर आपण ते दोघंही आन्सर किंवा त्या ॲक्टिव्हिटी सॉल्व केलेल्या आहेत त्या पाहूयात. तर पहा, अगोदर आपण वर्ड्स पाहूयात आन्सर्समधले. ॲसेसिनेटेड, त्यानंतर फुल फ्रीडम फॉर इंडिया, ग्रेट पॅट्रियॉट, हेटेड सोशल डिस्क्रिमिनेशन, लीडर ऑफ मूवमेंट. सिक्स्थ आलं आहे मोहनदास करमचंद गांधी. 7th आहे नॉन व्हायलन्स अँड नॉन कोऑपरेशन वेपन्स. 8th सॉल्ट मूव्हमेंट. 9th सिम्पॅथेटिक अबाउट पुअर इंडियन्स. अँड 10th होतं ट्रूथफुल. तर आपण ते सगळे अल्फाबेटिकली लावलेत. अशाच पद्धतीने तुम्हालाही लिहायचे आहेत तुमच्या नोटबुकमध्ये. आता एसे पहा. महात्मा गांधी. महात्मा गांधीज फुल नेम इज मोहनदास करमचंद गांधी. He was great patriot. He was very sympathetic about poor Indians and he hated social discrimination. He was very truthful person. He tried most for the full freedom of India. For that, he did many movements. Non-violence and non-cooperation were his weapons. When he did SALT movement, he was the leader of that movement, and these weapons he used for this movement. He did many things for India and its freedom.
but one of the Indian named Nathuram Godse assassinated to Mahatma Gandhi. आणि शेवटी तुम्ही अजून एक लाईन ॲड करू शकता. द महात्मा गांधी वॉज अ ग्रेट लीडर, ग्रेट इंडियन अँड ग्रेट पर्सनॅलिटी. ओके. आता त्याच्यानंतर आपली आहे एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी. लिस्ट द वर्ड्स रिलेटेड टू द दिवाळी फेस्टिवल, देन अरेंज देम अल्फाबेटिकली अँड राईट अँड एसे अबाउट दिवाळी फेस्टिवल. तर आपल्याला काय सांगितलं आहे त्यांनी, आता आपल्याला स्वतःलाच वर्ड्स दिवाळीशी रिलेटेड त्यांची लिस्ट बनवायची, एक यादी बनवायची आहे. त्यानंतर त्यांना अल्फाबेटिकली करेक्ट लावायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला फेस्टिवल दिवाळी म्हणजे दिवाळी ह्या विषयावर एक एसे लिहायचा आहे. तर मी डायरेक्टली जे वर्ड्सची लिस्ट केलेली होती दिवाळीविषयी, तर ते बनवलेल्या लिस्टचं मी डायरेक्ट अल्फाबेटिकली तुम्हाला लावून दाखवलेले आहेत. तेच आपण आता डायरेक्टली पाहूयात. तर पहा, दिवाळी, बस्ट क्रॅकर्स, डेकोरेट हाऊसेस, distribute sweets, festival of lights, favorite festival, month of Kartik, row of lighted lamps, Rama defeated Ravana, D सुटला आहे, TED पाहिजे तिथं. त्यानंतर रिटर्न ऑफ लॉर्ड रामा, वेअर न्यू क्लोथ्स. अजून काही वर्ड्स तुम्हाला ॲडही करता येतील आणि दिवाळीच्या ज्या एसेमध्ये तुम्हाला त्या सेंटेन्सेससुद्धा त्यावर आधारित तयार करता येतील. आता आन्सर पहा, म्हणजेच एसे पाहूयात. Now let us see the essay Diwali. Diwali, also known as Deepavali. It means row of lighted lamps. During this festival, people decorate their houses with lanterns and diyas. So it is a festival of lights. Diwali is celebrated in the month of Kartik. It is believed that this festival is celebrated as a mark of return of Lord Rama after defeating demon Ravana. It symbolizes victory of good over evil. On this day, people make and distribute sweets in family and friends. They also wear new clothes and worship the goddess Lakshmi and Lord Ganesha. Children burst crackers on this day. In this way, this festival celebrated all over India with great joy and happiness. This is the favorite festival of almost every Indian. तर अशाच पद्धतीने हा एसे तुम्हाला लिहायचा आहे. तुम्हाला अजून काही नवीन त्यात तुमच्या क्रिएटिव्ह थिंकिंगने ॲड करायचे असतील सेंटेन्स, तर तेही तुम्ही करू शकतात. आणि काही वर्ड्स तुम्हाला ते अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये जे दिलेले आहेत त्यातसुद्धा तुम्ही ॲड करू शकतात. आता त्यानंतर त्याच ॲक्टिव्हिटीमधील स्टोरी 2 पाहूयात. लर्निंग ॲक्टिव्हिटी सेकंड, द ओल्ड मॅन अँड हिज 4 सन्स. आता ही एक स्टोरी आहे एक म्हाताऱ्या माणसाची आणि त्याच्या 4 मुलांची. द ओल्ड मॅन म्हणजे काही पॉईंट्स दिलेले आहेत आपल्याला त्यांनी. 4 sons, lazy, don't listen father, quarrel among each other, father worried, father decides to teach a lesson, brings sticks, gives a stick to each son, tells to break it, sons easily break it, then father gives a bundle, nobody can break, sons understand, unity is strength. तर हे जे काही पॉईंट्स दिलेले आहेत आपल्याला पेपरातसुद्धा अशाच पद्धतीने एक स्टोरी डेव्हलप करायची असते आणि काही पॉईंट्स दिलेले असतात. तर ते कशा पद्धतीने केलं जावं यासाठी ही ॲक्टिव्हिटी आहे. तर त्यांनी डेमो ॲक्टिव्हिटीमध्ये ती स्टोरी पूर्ण दिलेली आहे, ती रीड करूयात. द ओल्ड मॅन अँड हिज 4 sons. Once upon a time there was a father. He had 4 sons. All his sons were very lazy. His sons were always quarreling with each other. Father worried about it. One day, the father decided to teach them a lesson. He bought a stick to give each one of them. He told them to break it. Sons broke it very easily. Then he gave them a bundle of sticks, but nobody could break the bundle of sticks. Thus, the father told them the importance of unity. All the 4 sons understood it, and they stopped quarreling among themselves from that day. तर अशा पद्धतीने खूप छान अशी स्टोरी आहे की एका म्हाताऱ्या अशा व्यक्तीला, ओल्ड मॅनला 4 मुलं असतात. तर त्यांना वडिलांनी कितीही समजवलं तरी त्यांना समजत नाही, म्हणून ते कृतीमधून त्यांना एक पाठ देतात, लेसन देतात की युनिटी म्हणजे काय आहे, तर ती एक तुमची स्ट्रेंथ आहे. तर त्यांनी काय केलेलं असतं की त्यांना प्रत्येकाला एक एक वेगळी वेगळी स्टिक म्हणजे काठी दिलेली असते आणि तोडायला सांगतात. तर 4ही ती काठी तोडू शकतात, पण एका काठ्यांचं बंडल ते देतात तेव्हा ते तोडू शकत नाही. म्हणजे
एकत्रितपणा त्या काठ्यांचा असतो म्हणून ते तुटत नाहीत. तर याच्यावरनं ते एक लेसन घेतात, एक पाठ शिकतात, एक धडा घेतात की युनिटी इज द स्ट्रेंथ, म्हणजे युनिटी इज इम्पॉर्टंट. ते चारही भाऊ मिळून मिसळून राहिले तर तीच त्यांची एक स्ट्रेंथ आहे, ती शक्ती आहे असं त्यांना जाणवलं. त्यानंतर पहा प्रॅक्टिस ॲक्टिव्हिटीमध्ये काय म्हटलं, डेव्हलप अ स्टोरी युझिंग युअर ओन आयडियाज विथ द हेल्प ऑफ गिवन क्ल्यूज. आता काही क्ल्यूज देण्यात आलेले आहेत आणि द कॅमल अँड द फॉक्स, इयत्ता 6वीमध्ये ही स्टोरी तुम्हाला गेलेली आहे, तुमच्या लक्षात येईल. आणि तिथं फॉक्सच्या ऐवजी जॅकल हा वर्ड यूज केलेला आहे. तरी आपण आता ते पॉईंट्स पाहूयात. द कॅमल, द फॉक्स, फ्रेंड्स, वन डे गो टू ईट द शुगर केन इन द फार्म. Across the river, fox sits on the camel's back. Both enjoy eating sweet sugarcane. Then fox wants to play a trick. Starts shouting loudly. Farmer comes. Fox runs away. Camel can't. Farmer beats camel. Camel gets annoyed. Camel wants to teach a lesson to the fox. While returning, baths in the river. Fox falls in the river. Fox can't swim. Fox apologizes. तर स्टोरी डेव्हलप करायला सांगितली होती. हे पॉईंट्स घेऊन, हे मुद्दे घेऊन त्यात आपण स्टोरी पाहूयात आन्सरमध्ये. आणि ती तुम्हाला लिहायची सुद्धा आहे, प्रॅक्टिस ॲक्टिव्हिटीमध्ये दिलेली म्हणून लिहून घ्यायची आहे. द कॅमल अँड द फॉक्स. वन्स अपॉन अ टाइम देअर वॉज अ कॅमल अँड फॉक्स. दे वेअर फ्रेंड्स. वन डे दे गो टू द sugarcane field to eat the sugarcane. The field was on the other side of river, so the fox sits on the camel's back to cross the river. Both were enjoying the eating of sweet sugarcane. The fox was very clever. He tried to play a trick on his friend. He started shouting loudly. So the farmer came running to the field. The clever fox ran away from there, and poor camel could not do so. The farmer beat him up and drove away. Because of this, the camel annoyed, and he wants to teach a lesson to the fox. So on returning time in the river, the camel wants to take bath. So he took a dip in the river, and fox, who was on the back of the camel, fall down and he can't swim in the river. So fox apologized and both came out of the river. In this way, the camel taught the lesson to the fox. त्यानंतर पहा एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी, राईट अ स्टोरी अबाउट द थर्स्टी क्रो. आता आपल्याला एका थर्स्टी क्रोविषयी, तहानलेल्या कावळ्याविषयी ही स्टोरी लिहायची आहे. फक्त डायरेक्टली स्टोरी लिहायची आहे, तिथं पॉईंट्स वगैरे काही लिहायचे नाही आहेत. तर आता आपण आन्सर पाहूयात, म्हणजे स्टोरी रीड करूयात. थर्स्टी क्रो. Once there was a crow flying in the sky. It was hot summer and he felt thirsty. He looked for water here and there, but he could not find any water. At last he saw a pot with a little water at the bottom of it. He tried but could not reach the water. He got an idea to rise up the water level. So he picked up the small stones nearby and dropped them into the pot, one by one. Now the water rose up. He drank the water and flew away happily. खूप छोटीशी स्टोरी आहे ही, तुम्हाला लिहायला काही प्रश्न नाही आहे. तर ही स्टोरी व्यवस्थितपणे तुम्ही लिहून घ्यायची आहे नोटबुकमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, ही ॲक्टिव्हिटी 13 जी होती ती बऱ्यापैकी मोठी ॲक्टिव्हिटी होती. तरी असू द्यात, आपण ती सॉल्व केली व्यवस्थितपणे, समजून घेतली. तुम्हाला नक्कीच ती समजली असेल आणि सॉल्व केलेले आन्सरसुद्धा आवडले असतील. चला तर मग पटापट, तुम्ही जर चॅनलवर न्यू असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा. फ्रेंड्ससोबत ती जेवढी शेअर करता येईल तेवढी करा. आणि त्याचबरोबर कमेंट्ससुद्धा. ओके, थँक्यू.